कसे काय मंडळी, गणपती बाप्पा मोरया. आपण दर दिवशी गणपती बाप्पांचं दर्शन करतो. तर सगळ्यात पहिले रोजचं काम करू गेलो त्या म्हणजे गाडीमध्ये सीएनजी भरलो आणि त्यानंतर अखेरीक जाऊक निघालो. तोपर्यंत आपले पाहुणे आपणा रोडवरती नेवकच इल्लेले आणि मधना मधना घरांच्या मधना वाटेतनं आपणा घेऊन गेले आणि जाता आता आमका ओळख लागलो, म्हणजेच आमच्याकडे व्हाळ म्हणतात. बऱ्याच दिवसांनी बघितले. तुमच्या घराकडे काही जाताना मिळता का नाही कमेंट करून नक्की सांगा. आजी वगैरे कपडे धुवू गेलेले, त्यानंतर पाहुण्यांच्या घराकडे येऊन पोहोचलो. तर अखेरीमध्ये आपले केळुसकर म्हणून पाहुणे असत, म्हणजे आपले सबस्क्रायबर. त्याच्यानंतर ओळख झाली. फायनली आम्ही त्यांच्या घराकडे होतो. गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही गेलो थैल्यास पालवांच्या घराकडे. मोठं गणपती असताना इकडे सुद्धा पालव असत, त्या ऐकान खूप भारी वाटला. आणि त्याच्यानंतर आम्ही परत एकदा येऊन निघालो. परत एकदा तोच ओळ क्रॉस केलो आणि गाडी डायरेक्ट येऊन दुकानावरती थांबली. खाऊ वगैरे घेतलो, परत पुढच्या पाहुण्यांकडे जाय होतो. नंतर माझा भाव आमका जॉईन झालो आणि आपण येऊन पाहुण्यांच्या घराकडे पोहोचलो. पण पाऊस पण पडक स्टार्ट झालेलो. पट्टापट पप्पा आणि धावत इरे आतमध्ये घरात दिलो. मस्त पाया वगैरे पडलो. गणपती बाप्पांची मूर्ती एकदम अप्रतिम असा. आणि खरं तर आपण इल्लेलो विजयलक्ष्मी मोबाईल शॉपी यांच्या घराकडे. यांचे सुद्धा